खंडणी प्रकरणामध्ये अरुण गवळी यांची निर्दोष सुटका करण्यात आली आहे। विशेष मकोका न्यायालयाने ही निर्दोष सुटका केलेली आहे। सरकारी पक्षाला आरोप सिद्ध करता आलेले नाहीत। निर्दोष असला तरीही अरुण गवळी कारागृहातच राहणार आहे। आताची महत्त्वाची बातमी, शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्या प्रकरणामध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेल्या अरुण गवळीची 2008 सालच्या खंडणी प्रकरणातून विशेष मकोका न्यायालयाने निर्दोष सुटका केली आहे। मात्र अरुण गवळीला कारागृहातच राहावं लागणार आहे। गवळीसह धाकटा भाऊ विजय अहिर आणि टोळीमधील 5 सदस्यांचीही विशेष मकोका न्यायालयाने या प्रकरणामधून निर्दोष सुटका केली आहे। या प्रकरणामध्ये एकूण 9 आरोपींचा समावेश होता आणि त्यापैकी एकाचा खटल्यादरम्यान मृत्यू झाला, तर एक जण माफीचा साक्षीदार झालेला आहे। सरकारी पक्षाला आरोपांवरील आरोप हे सिद्ध करता आलेले नाहीयेत, त्यांच्यावरील आरोप सिद्ध होत नाहीयेत आणि त्यामुळे गवळीसह इतर आरोपींना मकोका अंतर्गत गुन्ह्यासाठी दोषी ठरवता येत नाही, असं न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद केले आहे।